नमस्कार, मी जयश्री. प्रसन्नाज किचन अँड मचमोर या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे कोबीचे कोफ्ते. कोफ्ते तर तुम्ही बऱ्याच वेळा बनवले असतील, पण आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एका मिक्सरच्या बाउलमध्ये एक छोटा चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं. इथे मी अर्धा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यात वाटलेला मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि यात जितकं बेसन मावेल तितकं बेसन घालून मिक्स करून घ्यायचं. इथे मी अर्धा कप बेसन घातलेलं आहे. हे मिश्रण जास्त पातळ किंवा जास्त घट्टही करायचं नाही. अशा पद्धतीने मिश्रण करून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे मी थोडेसे दाबून घेणार आहे. हे कोफ्ते मी शॅलो फ्राय करणार आहे, त्यामुळे अशा आकारात करून घेतलेले आहेत. शॅलो फ्राय करण्यासाठी एका पॅन मध्ये थोडं तेल घ्यायचं. त्यात तयार कोफ्ते सोडायचे आणि दोन्ही बाजूने लालसर रंग येऊपर्यंत मंद आचेवर शॅलो फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता किंवा गोल आकारामध्ये करून अप्पे पॅनमध्ये सुद्धा शॅलो फ्राय करू शकता. फक्त शॅलो फ्राय करताना मंद आचेवरच कोफ्ते शॅलो फ्राय करायचे, नाहीतर वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात. आपले कोफ्ते तयार आहेत. आपण आता ग्रेव्ही बनवायला घेऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी 4 छोटे टोमॅटो, 5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, 2 लाल मिरच्या याची मिक्सरमध्ये वाटून पेस्ट करून घ्यायची. नंतर त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं. 1 चमचा कसुरी मेथी घालायची, 1.5 चमचा बेसन घालायचं आणि मध्यम आचेवर बेसन भाजून घ्यायचं. नंतर टोमॅटोची तयार पेस्ट घालायची, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून पाणी आटेपर्यंत शिजू द्यायचं. 7 ते 8 मिनिटात पाणी पूर्णपणे आटलं जातं. यात आपण आता मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणे पावडर, 1 चमचा गरम मसाला. हे सर्व घालून मिक्स करून घ्यायचं. नंतर अर्धा कप पाणी घालायचं. इथे मी ज्या मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो वाटून घेतले होते त्यातच थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटं शिजू द्यायचं. आपली ग्रेव्ही तयार आहे. ग्रेव्हीमध्ये आधीपासूनच कोफ्ते घालायचे नाहीत. सर्व करण्याच्या 5 मिनिटं आधी कोफ्ते घालायचे आणि सर्व करायचं. तेव्हा कोबीच्या कोफ्त्यांची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.